नमस्कार. स्वातंत्र्य दिन अगदी जवळ आलेला आहे. हा आपला 80वा स्वातंत्र्य दिन आहे. तर याचंच औचित्य साधून अगदी कमी मेहनतीमध्ये आणि विशेष म्हणजे गॅस न वापरता आपण ही मस्त अशी मिठाई करणार आहोत घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये. कशी करायची ते बघूया. तर अर्धा कप इथं मी काजूगर घेतलेले आहेत, अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. हे मी घरीच बनवलं, ह्याचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, नक्की चॅनलवर जाऊन बघा. अर्धा कप साखर घेतलेली आहे आणि अर्धा कपच्या अर्धा कप ही मिल्क पावडर घेतलेली आहे. तुम्ही इथं पूर्ण अर्धा कप घेऊ शकता. 2 वेलदोडे घातलेले आहेत आणि आता आपल्याला मिक्सरला हे एकदम बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे, पूर्ण मोकळं करून घेतलेलं आहे हाताने. आता याच्यामध्ये मी साय घालणार आहे. साय थोडीशी फेटून घ्यायची. अगदी 1 ते 2 चमचाच इथं साय लागते, की साईऐवजी तुम्ही दूध पण वापरू शकता. आणि आपल्याला हे व्यवस्थित असं घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. अगदी थोडी साय घालायची, एकदम जास्त घालायची नाही. याचा एक घट्टसर असा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. तर हा बघा, मस्त असा घट्टसर माझा इथं गोळा तयार झालेला आहे. आता याचे मी 3 भाग करणार आहे. तर याचे समान असे 3 भाग करायचे. त्याचे मी समान असे 3 भाग केलेले आहेत आणि एक भाग मी तसाच ठेवून दिलेला आहे. 2 भागांमध्ये मी कलर घालणार आहे. तर पहिल्या भागामध्ये मी हा हिरवा रंग घातलेला आहे. हिरवा रंग घालायचा आणि व्यवस्थित मळून घ्यायचं. पूर्ण गोळा हा हिरव्या रंगाचा दिसला पाहिजे. हे बघा, मस्त परफेक्ट झालेला आहे. तसंच मी असा ऑरेंज कलर वापरलेला आहे आणि हा पण मी व्यवस्थित मळून घेतलेला आहे. आता जो आपण पांढरा भाग म्हणजे ज्याच्यामध्ये कलर घातला नाही आहे तो भाग एका ताटावर घ्यायचा किंवा ताटाच्या मागच्या बाजूला घ्या आणि असं त्याला असं फ्लॅट करायचं आणि थोडासा असा आयताकृती याला आकार द्यायचा, पट्टीसारखा. थोडासा स्पॅच्युला वगैरे वापरून आपल्याला ह्याला मस्त असा पट्टीसारखा असा आकार द्यायचा आहे. असंच आपल्याला बाकीच्या दोन्ही कलरच्या गोळ्यांबरोबर करायचे. ऑरेंज कलरचा पण बघू शकता, मी तसेच पट्टीचा आकार दिलेला आहे. या सगळ्या पट्ट्यांची लांबी आणि उंची एकच ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि बघा, हिरवा रंगाचा पण मी तसंच केलेला आहे. स्पॅच्युलाच्या साह्याने थोडंसं असं दाबत किंवा त्याला असं थोडंसं साईडने प्रेस करत आपल्याला हे मस्त अशा ह्या तिन्ही रंगाच्या ह्या पट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि एकावर एक ठेवून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, एकावर एक ठेवून घेतले आहेत मी आणि थोडंसं हाताने दाबत, थोडं स्पॅच्युलाने हे करत आपल्याला ह्या व्यवस्थित सेट करून घ्यायच्या आहेत. थोडंसं हाताने दाबायचा आणि थोडंसं स्पॅच्युला वगैरे वापरून आपला हा एक समान कसा होईल याचा प्रयत्न करायचा आहे. तर तसं मी केलेलं आहे. व्यवस्थित अगदी हे करून घ्यायचं आणि नंतर मग याच्यावरती मग मी डेसिकेटेड कोकोनट घातलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तसं याला तुम्ही डेकोरेट करा किंवा नुसतं प्लेन ठेवलं तरी चालेल. तर मी थोडंसं असं डेसिकेटेड कोकोनट याला लावलेलं आहे. नंतर मग मी बटर पेपर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे आपल्याला रॅप करून घ्यायचं आहे. तुम्ही फॉईल पण वापरू शकता, ॲल्युमिनियम फॉईल. त्याच्यामध्ये असं व्यवस्थित रॅप करून घ्यायचं आणि हे फ्रीजमध्ये अर्ध्या तासासाठी ठेवून द्यायचं सेट होण्यासाठी. तर असं व्यवस्थित मी रॅप करून घेतलं आणि हे फ्रीजमध्ये आपण आता अर्ध्या तासासाठी मी ठेवलेलं आहे. तर बघू शकता, एकदम मस्त अगदी आपली ही मिठाई तयार होणार आहे गॅस न वापरता घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आणि खूप चवदार तयार होते. अर्ध्या तासानंतर मी हे बाहेर काढलेलं आहे आणि आता हे मस्त असं थोडंसं घट्टसर होतं आणि एकदम सेट झालेलं आहे. आता याला कट करूया. तर त्याचा पुढचा आणि मागचा जो अनइवन भाग आहे तो कट करून टाकायचा आणि आपल्याला हव्या त्या मापाच्या ह्या बर्फ्या आहेत त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तर सगळ्या तशा मी कट करून घेतल्या आणि तुम्ही बघू शकता की ती मस्त अशी तिरंगी रंगाची बर्फी इथं तयार झालेली आहे. आता मी इथं बर्फी केली आहे. तुम्ही याच्याऐवजी तुम्ही याचे पेढे पण करू शकता. आता स्वातंत्र्य दिनासाठी स्पेशल म्हणून मी ही बर्फी केलेली आहे, म्हणून मी इथं फूड कलर वापरलेला आहे. तुम्ही फूड कलर न वापरता सुद्धा ही बर्फी तयार करू शकता. एकदम मस्त दिसते आणि खायला तर एकदम भारी, कारण आपण जे घटक वापरले आहेत ते तसेच आहेत, काजूगर, डेसिकेटेड कोकोनट. याच्यामुळे चव खूप चांगली लागते. थोडंसं अजून डेकोरेशनसाठी जो निळा रंग आहे तो असा मी थोडा मध्ये लावलेला आहे, म्हणजे एकदम परफेक्ट असा तिरंगा असा दिसेल. तर नक्की या स्वातंत्र्य दिना दिवशी अशी बर्फी करा, सगळ्यांना आवडेल. ज्यांना तुम्ही द्याल त्यांना बघायलाही खूप सुंदर दिसते आणि खायला तर खूप अप्रतिम लागते. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर ही रेसिपी आवडली असेल तर तिला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच छानशा रेसिपीसह भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.